कशी झाली? काय बरी झाली. बरी झाली. मजा येईल. काय काय मजा केलास? वर्षालाच विचार. त्याच्या आम्ही एकदा याच्यात नव्हतो ना तेव्हा याच्या टी शर्टला हे होतं लिपस्टिक होती. लिपस्टिक नव्हती ती. काय लिपस्टिक लावली तर ती माझ्या अंगावर अशी पडली. अशी मजा करून गेलास काय? कशात नाही गेलं. काय झालं? हे माहिती आहे ना, आधी सांगताय तुला. म्हणून आपण एका दिवसात नाश्ता भारी ठेवले त्यांनी मात्र. दुसऱ्या दिवशी ठेवूक नाही परवडणारी गिराईक नाही महाराजाकडे. आताच्या भाकरीची आठवणी आहे सकाळी 9 वाजली की. बघ वहिनी जेवढ्या दुनियेवर गेलो तरी तुझ्या भाकरीची आठवण येतात का? पण बायकोची होती नाही पण भाकरीची आठवण येते. 2 दिवस पुणग्याकडे गेला फिरत तुका याची काळजी घेऊ झाली नाही. काय ताप येता डोक्यात दुखता एवढा सगळा मग ताप कसो दे का ताप आम ताप शरीरात येणार कधी नाही कधी. शरीरात म्हणता ताप कधी नाही कधी. बरोबर आहे याचा. गोव्याची ट्रिप छानच झाली तुझ्या आशीर्वादाने. तुझा आशीर्वाद छानच मिळाला. हे आमच्या शाळेतल्या उषाबाई म्हणजे माझी मम्मा, हे माझे पप्पा दाढीवाले, हे माझे फादरच वाटत. दाढी वाढवल्यामुळे फादरच वाटतं ते. तो नाना म्हणजे आता अंकल. हे 2 सक्के भाऊ आहेत. आई पप्पा बघितलंस आमचे दोघांचे तसे. हे बघा आम्ही चंडा चौकडीच आहोत. हे बघा मी, ही वहिनी धोबिनू आणि ही माझी काय ती सौभाग्य होती. हे आला पुन्हा. तर मित्रांनो शिरा खाऊ घ्या. बघा मस्तपैकी शिरा. हे बघा सगळी खातात. हो कमी खातो गाडी लागत तुका. गौरव अजून वय नंतर बोलशील अजून नाही विचारलं माका म्हणून आधीच तुका सगळा विचार काय अजून वय बघा विचारलं नको. गोडाने खातो भरवत आहे किती टाकला असं अजून चांगलं. हे काय गाता लागलं कुठे पडली कुठेतरी सांगत नाहीये. तू तर बोलायला मी तिला टेट लागू देत नाही. तेच लागली मी नसताना लागली ती. कुठे पडली ग? आजचा पराक्रम आहे हा कुठेतरी. धडपडत काय. चला अशा प्रकारे आमचा शिरा खाऊन झालेला. चायची वाट बघता पण काय चाय बाहेर अजून येत नाही. गोव्याची ट्रिप कशी झाली? कशी झाली विचारलं. काय बरी झाली. बरी झाली. मजा येईल. काय काय मजा केलास? वर्षालाच विचार. ते मस्त वाटतं. त्याच्या आम्ही एकदा याच्यात नव्हतो ना तेव्हा याच्या टी शर्टला हे होतं लिपस्टिक होती. लिपस्टिक नव्हती ती. काय लिपस्टिक लावली तर ती माझ्या अंगावर अशी पडली. अशी मजा करून गेलास काय? कशात नाही गेलं. काय झालं? हे माहिती आहे ना, आधी सांगताय तुला. नाही मी नाही सांगितलं आता. एवढं गोव्यात गेलो ती मजा नाही झालं बायकोबरोबर. बायकोवर मजा करू गेलेलो नव्हतो तो. मी आपलं एकटंच माझ्याकडे माका आपलं अरे हनीमून त्यानं म्हणलं नाही गेलो आणि म्हणलं जाणार आता साऊथ गोव्याला जाणार. रव्यामुळे चायची आता गोडी कळत नाही. काय रव्यामुळे चायची गोडी कळत नाही. शेअर करा दोघांमध्ये. ती आवडलं मस्त आलं गोव्याची. तिसऱ्या दिवशी मला ती चांगली झाली. बाबू जेवण कसं होतं गोव्याचं? प्रसाद हॉटेलला ते 1 नंबर फडतूस हॉटेलला. त्याच्यात पुन्हा तू हॉटेलमध्ये जेवण जायचं. कारण पडियाचा खोबरा घातलेला होता. 4 दिवस आंबलेला घातलेला होता.
हे देवा. बाकी हॉटेलात सगळ्या मस्त जेवण आहे. औषधी आजची चव होते की नाही तेच. नाही काल आज सकाळी काय झालं तो काय सांग. काय झालं हे बघ ना, आता परत जायचं त्याला औषध घेऊन जा. जेवण करू ना. हो तुमका घेऊन नाही गेली ती गोव्यात ए, असं काय सकाळी नाही. सकाळी मी भाकरी बिकरी खाल्ली तेव्हा माका जरा बरा वाटला. शांती मिळाली. कलकल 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 होई. भाकरी खाल्यावर पोट भरलं. जेवलंच नाही तू. जेवढे घ्यायचे जेवलंय नाश्ता काय दाबून केला ना. नेमका राग येत म्हणून आता पोटात ढकलू झाला का घेऊन यायचं बडबड ना म्हणून आपण एका दिवसात नाश्ता भारी ठेवले त्यांनी मात्र. दुसऱ्या दिवशी ठेवूक नाही परवडणारी गिरायका नाही मराठकडे. माकाच्या भाकरीची आठवणी आहे सकाळी 9 वाजली की. बघ वहिनी जेवढ्या लांब दुनियेवर गेलो तरी तुझ्या भाकरीची आठवण येतात त्या का. मग भारी आहे. एक पट बायकोची होती नाही पण भाकरीची आठवण येते. होय अरे सकाळी तू काळू पाड सोडलंय आणि बघी प्रवास झालो ना बरं त्याका हाक मारल्यावर ना जो इलो अंगाकडे कसं असं करी काय होतं होतच काय 3 दिवस. हो मग 2 दिवस सोडलाच की 3 दिवस दोरा तुमच्यामुळे आमचं 1 दिवसाचा प्लॅन रवलो. हा 4 दिवसाचा प्लॅन आमचं 3 दिवसाचं झालं. ते आता म्हाताऱ्यांकडे आमच्यात म्हणजे मी त्याच्यात इकडं 1 2 3 आणि पुष्पा रावला एका नाही म्हणजे त्याका विचार तू येणार मग आमच्यात या नाही तर पिशी सांभाळ कोण काय बोल सांगता त्याची पिशी सांभाळणार की तुझी पिशी सांभाळणार. अरे तिची त्याका सांभाळू. आम्ही देवदर्शनाला जाऊ. ह्याच्यामुळे कॅमेरा फिरव. ह्याच्यामुळे वास्तविक माका तकडे झोप लागा नाही मम्मा काय ताप येतात कडव्या डोक्यात दुखता की पुष्पा सांगता येता काय होईत नव्हता. काय जाऊचा नव्हता त्याचा ए पुष्पा घे इंटरव्ह्यू. पुष्पा थांब तू थांब 2 दिवस पुणग्या काही गेला फिरत तुका याची काळजी घेऊ झाली काय ताप येता डोक्यात दुखता एवढा सगळा मग ताप कसो दे का ताप शरीरात येणार कधी नाही कधी. शरीरात म्हणता ताप कधी नाही कधी बरोबर आहे आता. जो काय करी मोबाईल त्याच्यानंतर पोटात दुखणे आणि आता पुन्हा येईल. तो पुणग्या गोव्यात गेल्यामुळे त्याला जास्त ताप येलो बरोबर ना. आता काय करी माहितीये तो हे काय करी ताप येतो असं वाटा ना साधारण गो मम्मा फोन लावते ते फोन इरडवर यायचे आता तो मम्मा कसं लावतात या मम्मा 2 मिनिटं लावून आता गेलो रे ताप आज बघ काका काय माहिती तुका कुळगो काका विचार माझ्याकडे होतो गोव्यात. तो सांगा तो आपण डान्स बघायला जाऊया सर. मी म्हटलं नको थांब गंगाई तू एवढ्यात नको मोठं चावला रवत नसलो असं वाटलं ना की आधी पटका व्हायचो बरोबर मी ताप करतो कशी मग तुझ्या पोरग्यांचा कसा काय होणार डायलॉग काय कसं आहे रवा कसा रवा मस्त. पुण्याला विचार गोव्याची ट्रिप तिची कशी झाली. गोव्याची ट्रिप छानच झाली तुझ्या आशीर्वादाने. खरंच तुझा आशीर्वाद छानच मिळाला. आज गेल्यावर त्याचा ताप भेटले रात्री ताप भेटल्यावर गेलो माणूस लागत आहे का म्हणून फटाके आणले हे बघ. हे नाना आजोबाने आधी दाखवले ही आमची सांग तुका माहिती मी गोव्यात जाऊन त्या समुद्रावर जाऊन 2-3 म्हाताऱ्या कपलांचे फोटो काढून येईल तेवढ्या मुक्ती
माका तो माझा इंग्लिश मध्ये बोला. व्हेरी क्विक फोटो. गोव्याची ट्रिप कशी गेली? माझी झाली चांगली. ऐक ना मी काय सांगतोय. वहिनी ही बघ वहिनी पण ऐकत नाही. आम्ही लावला की सगळी परत एकटे होऊया रात्रीच्या वेळात जेऊया. तुम्ही एका दिवसाला थांबणार नाही. तुम्ही आपली जागा विनू तुमका सोडीत आणि बाकी आम्ही सगळी बाबू वर्षा पूनम पुष्पा महादेव तुमचं सगळी हळीत राहू. आणि बाबल्याची डोरा सकाळी जायला तो ती म्हणते येताना गाडी बांधण्यासाठी. बाबल्याची डोरा रवली ती आणते मी गाडी बांधण्यासाठी सकाळी. ह्या आमच्या शाळेतल्या उषाबाई म्हणजे माझी मम्मा. हे माझे पप्पा दाढीवाले. हे माझे फादरच वाटत. दाढी वाढवल्यामुळे फादरच वाटतं ते. तो नाना म्हणजे आता अंकल. आणि ते आंटी. नाना माहिती आहे विनूचे पप्पा. पप्पाचा तो इनूचो झील तो बारकोसो साधारण दिसता तो नानाचो नातूच तो यांचो सगळ्यांचो. सगळ्यांचं नातू. ती आमची तांबड्या केसवाली आजी ना माझ्या तिची आजी म्हणजे काकी. ती तांबड्या केसवाली. तो चष्मेवाला आजो. हे दाढीवाले पप्पा. आईचे आमचे केस पिकले. हे आमच्या शाळेतल्या माझी मॉम. हे 2 सक्के भाऊ आहेत. आणि ही बाकीची दिसतात ही चांडाळ चौकडी माझ्यापासून. ही यांची सगळी मुलं आहेत. हा त्याच्यात मा डॅमिस मीच आहे आणि पुणग्या या पिंक्या येला ना या पिंक्या करा तिकडे या ता म्हणत. आणि वात्रड बाय अचापचा बाय का मुंबई का अचापचा म्हणजे हिची बहीण आणि माझी बहीण. पण ती जरा माझ्यासारखी आहे मा डॅमिस. तुम्ही म्हणा नको अचापचा. ता व्हिडिओ बघताना माय ज्या बाबल्या म्हणून गाळी घालणारा माय जो काळी हो म्हणा. हा सारांची आत्याबाई ती आमच्या आत्याबाई सारखीच. वेळात वेळ काढून आई लाव दाबोळ्या पाहिजे जरा अशीच मजा करू. तर अशा प्रकारे चला आता तुम्ही घरात चला. आमचे आई जास्त व्हिडिओत नसता आणि ही नाना काकी नसतात जास्त. पप्पा तरी आमचे असतात. तर मित्रांनो ही आमची म्हातारे तसं म्हणता नाही परत माका घेते पुन्हा आट्यात. म्हातारे केला असं होता नाही. हे आमचे आई पप्पा आणि हे बघा मी स्वतः जातीने अशी मुकेश गाडी. ही बघा माझी सेनेरिटा नाही. काय लावते का हळद कुंकू लावते. माझ्यावर पडतेस की नको आता नको. आमचा बारकोस बायको नाही काहीतरी चांगलं एकट करायला. बारकोची बायको किती वाक्य झाला कट कर पण या तरी तू करणार नाही. तर मित्रांनो हे बघा हे आई पप्पा बघितलंच आमचे दोघांचे. तसे हे बघा आम्ही चंडा चौकडीच आहो. हे बघा मी ही वहिनी धोबिनू आणि ही माझी काय ती सौभाग्य होती. ती माझी अर्धांगिनी ही ह्याची अर्धांगिनी. हा अशी आमची जोडी आहे सगळ्यांची. आणि अशी आम्ही माणसा वात्रट आहो जरा. नाना कसा वाटला तुका? मस्त वाटला. नाना मेन म्हणजे दिसत नाही कारण ऑफिस मधले माणसं म्हणतात अरे तुम्ही सगळे बाकीच्यांना दाखवता मी कुठे दिसत नाही असं. तू कुठे दिसतोस नाना असं म्हणतात. तर मित्रांनो असेच आमचे गप्पा चालू असतात मध्ये मध्ये. क्लिअर नाही तर मग बंद कर. तर मित्रांनो या बघा या अचापचा नाही अरे ही आमची बाय विनूची बहीण. हे बघा अरे अख्ख्या दुनियेची ओळख अचापचाच करून सांगितली आहे मी. दोन्ही येणार तेव्हा बघणार ना. गो तरी दाखव. ते नाही झाली असती. मग तुला लग्न करून कसं वाटतंय? अरे ते घोरा बाबा बाकी काय नाही. तुझ्यावर मला एपिसोड बनवायचा आहे. तू कधी गावी आलीस तर मला कॉल कर. अच्छा आते कर अच्छा मारता असत. चल गो धर नानाशी बोल. तू मारानच काढलंय त्याचा. चल ग ताई चल जाऊया. हे चल बाय बाय. तू येतोय मी जातो नाही तर. तो नाना तो बॉक्स तुला घेऊन जातोय गपचूप. नाना जागत दाखीत नाही. चला ये विनू. अरे तुम्ही चालतास तो हा हे तो कारडाच करता अजून. गाडी चालू नाही तुम्ही खाली उतरला नाही तर का ड्रायव्हर आमचं लवकर येणार.
तुमच्या म्हाताऱ्या माणसांसाठी गोव्यात काही आहे का नाही अरे त्या बापसाहेब एक टोपी तरी आणायची ना रे ती आणलंय मी मग मी थंय व्हायचंच वापरलं मग कशा कुगी तुम्ही मग आता काय पप्पांची हाय आणलेली मी घालणार सोडा सोडा हो तुम्ही सोडा तुम्ही सोडा तू काय राहतो सोडा तुम्ही बघ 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 हल्लेले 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 ते का शिकवलेला गाडी काही दिसता गाडी अशी कशी काय सोडा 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 तकडे तकडे दोन साईड दोघांनी राहत आला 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 पुन्हा झालो खयचो राग यो हे रा जोर काढलो नाही ह्यो मनात रेड्या हे किती वेळ आहे विनू अजून हा विनू पण नाही आता पप्पा का थांबल्यावर थांबलो तो मी चाललोय जातोय तुम्ही रवा मी गाडी वडीत नेतोय हे बाबा चल गौरव रवता माका माहिती ए नानाक सांग चल लाव ए नाना चल एका एका या नको म्हणता बाय बाय हे नको म्हणता यो बाय बाय ए वर्षाने मी डिकीत बसतो वर्षाने मी डिकीत बसतो झाले डिकीतले चल बसा वर्षाने हे डिकीत बसतात हे ह्या दोघांमध्ये तिसरं कसं आहे अजून नाही तर काय हे ढाक बाबा ढाक थांब अरे होय कॅमेरा मारा बायकोक मांडीवर घेतल्या ना बायकोक मांडीवर नाही ती बघ काकी पुढे आहे ती कशाक गेली पुढे ती बघा हो इकडे ते देखो हमारा रोमॅन्टिक कपल हो इकडे बघा हा अरे आम्ही दिसत हे बघा आम्ही डिकीत बसला जागा कमी पडली काकी वाढली त्यामुळे बाय बाय नाना वहिनी ए वहिनी चल चल ग हो ना पुष्पन बाय होय रे बाय दादा गुंडू गुंडू भावना आणि सारंग चालले मुंबईला आता आम्ही पुढच्या वर्षी भेटू परत सगळ्यांना म्हणजे आता मध्ये कधी बाय बाय तू मला रडता रे रडा नको ए बाळा ए बाळा ए बाळा ए गंड्या तू बघता बघ कसं औषध पाणी काढली यार तू चल नाना मी तुला फोनवर नाना सांगतोय रे कसलं औषध घेऊतानी काय तर चला बाय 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 मी पण औषध आणलंय काकांचा घे काकी हा बोल की काय हॉटेल मध्ये काय मजाच झाली काय मी आधी गेलो हगाक एकदा आणि गेलं गंमत त्याच रूमवर गोव्यात गेलो तिकडे होय ते इंग्लिश संडास ना बंगले ते आमका त्याच्यातला नाही कोण जाऊ समजत तसं माका माहिती आहे मुंबईत गेल्या कारण पाणी येत नव्हतं म्हणून हकडचे तकडचे नळ फिरून ठेवलंय पाणी बरोबर इला मग इला आणि मी शेवट पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी ही कोणतरी गेली यांका काय होईना चालू मेली कोण तेव्हा आता माहिती होतं पूनमने मला डायरेक्ट इथून कॉल अरे इथे पाणी येत नाही अरे पण दोघांका दोन होते ना मी दोनवल्यात जाय मी केलंय एकदा गेलोय आणि
माका माहिती होतं चालू कसं करूचो. एक तकडे कॉक होतो तेका चालू करून पाणी अकडे त्या क्लच मध्ये येऊ कव्या ना. हा पाणी इला आणि ही मेली म्हणतो तूच काहीतरी करून ठेवलेलं. आणि याच्या शॉवरचं पाणी पडलं तर आणि याची गंमत काय झाली माहिती मी शॉवरचा वरचा चालू केला आणि त्याच्यात खालचा बंद नळ बंद होता आणि शॉवर चालू होता. आणि मी शेवट काय आला माहिती मी शेवट आंघोळ करणार ना. मी शॉवर वरचं चालू ठेवल्याने बाहेर इलं म्हणजे त्याचा ह्या कॉक वेगळं असताना तो चालू ठेवल्याने इलं बाय. पुणगे गेला भुतूर नळ चालू करूसाठी आणि ही तयारी बियारी करून गेला. पटकन शॉवर चालू आलं भिजला. मेकअप सगळं गेलो. दुसऱ्या दिवशी काय करायचं आणि परत दुसऱ्या दिवशी काय केलं माहिती मी तुला सांगत नाही काय झालं आता. आणि थंड पाणी याचा या होता ना यायचा. थंड पाणी आणि गरम पाणी कॉक दाबलंस की गरम पाणी आहे आणि कॉक चालू केलंस ना तो की थंड पाणी आहे. असं बटन प्रेस करूचा होता. काय केलं बटन दाबलंय त्या गरम पाणी सारखे येत ना. बघून घेतले 2-4 वेळा दाबले मुटकोच मारले. डायरेक्ट बटन तर भुतूर गेला बाहेर येऊ कबूलच ना. थंड पाणी आहे गरम पाणीच चालू राहिला सगळीकडे. बेसिंग मध्ये गरम पाणी सगळे स्प्रे असता तो त्याच्यात पण गरम पाणी झाला. आणि मी खोलूक जातोय त्या पाण्याशिवाय खोलणार नव्हतं मला माहिती होतं. संडासचं तो नळ बंद केला तो इलो ते का फोन केल्यावर ते का होई ना मेकॅनिकलच बोलायला नंतर आपण मीच चालू केलं ते का जा बरोबर. म्हणजे तू मुटको मारलंस नाही ता वेगळा दुसरा केले सगळीकडे गरम पाणी झाला. मी आयला तोंड धुतोय हकडे गरम पाणी येता. परत तो नळ चालू केले तकडे गरम पाणी येतं. म्हटलं झाला रे काय का म्हटलं मला तसाच ठेवलंय. आपलं जाऊचा दिवस होतो कशाक बोला. बाबू म्हणजे काय अगदी पराक्रम करून दिलो गोव्या जीवाचा गोव्या करून इलस. मी तर केलंय बाबा ह्यांचा काम आका माहित ना. अगो पण तू इलेलास ना आमच्याकडे तुका माहित नाही. बटनच त्यांनी साप वाटवा नाही चालू होय. घे काकी टेकाव नाही चालू होय. हकडचो ना एक नळ होतो त्या पिचकारी मारूची असतात ती काय म्हणतात त्या का रे जेट स्प्रे. त्याचं एक कॉक चालू करून ना तकडचं एक कॉक चालूच करूच होतो. तो माका माहिती होतो. मी आपलं गेलंय शेवट मी आपलं केलंय. पण ह्या चालू झाल्यावर आंघोळीचा बंद पडला तकडे थंड पाणी याचा मुटकोच दिलंय मारून. सण मेल्या पोट दुखलं माझ्या माकाच माझे आता गाल दुखले बघ. तान मी तो नळ बुतूर गेलोय तर मी एकटोच असं बुतूर. पण काय झालं माहितीये एकदा कॉक फिरवले आणि कडकडीत नळ हकडतो तकडे काय कोणता नुसतं मेले. या बाथरूम मध्ये गेले की अकडचा बिघडा तकडे गेले की तकडचा बिघडा. भारी काम केलं ना मी. तू पुन्हा परत येणार नाही. ए भाई पुष्पाचं चालू आलं इथे आल्यावर. शिमेला मूड त्याचो खराब केला शेवट येऊन. आम्ही गेला कार्ड तुझे माड दिलंच नाही ना. तर मित्रांनो अशा प्रकारे इला ताबोळ्यात ना आता घरात चाललो आम्ही. काकी इली आमच्या सोबत. आमची गप्पा ऐका केली काकी काकीक माहिती आहे. चला मित्रांनो घरात जाऊया आता.